नमस्कार आरसीएनच्या सुपरफास्ट 20 मध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. नमस्कार आरसीएनच्या सुपरफास्ट 20 मध्ये आपलं स्वागत. मी दीक्षा भावे. कलावतीबाई जोजारे यांच्या अथक प्रयत्नातून मधुबन वृद्धाश्रमाची मूर्तमेढ रोवल्या गेली. त्यानंतर दातृत्वशील नागरिकांच्या योगदानातून मधुबनला सातत्याने मोठी मदत मिळत गेली. त्यामुळेच मधुबन वृद्धाश्रमातील नागरिकांचे आयुष्य सुखमय झाले आहे. पुढेही नागरिक त्याकरता मदत करतील असं प्रतिपादन राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी अमरावती येथे केले. रविवार त्यांनी डॉक्टर वसुधा बोंडे यांच्या वृद्धाश्रमात दिवाळी साजरी केली. दरम्यान वृद्धाश्रमातील वृद्धांना वस्त्र, मिठाई, फराळे असं विविध वस्तूंचे वितरण केले. आझा हिंद मित्रमंडळाच्या पुढाकारातून कोंडेश्वर मार्गावरील मधुबन वृद्धाश्रमात दरवर्षी वृद्धांच्या दिवाळीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यावेळी विलास इंगोले, डॉक्टर वसुधा बोंडे, अरविंद गावंडे यांच्यासह विविध मान्यवरांनी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास इंगोले संचालक दिलीप दाभाडे यांनी केले. अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले वीर अभिमन्यू क्रीडा मंडळ पंधराळ नगरच्या खेळाडूंनी आज दीपावलीनिमित्त संपूर्ण मैदान आकर्षकरित्या फुलांनी सजवून मैदानाचे पूजन केले. तसेच आट्यापाट्या खेळातील उत्कृष्ट खेळाडूचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी आणि मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल, प्रशिक्षक प्राध्यापक श्रीधर धाकुलकर, दीपक बांबल, अनिल काळे, जुगलकिशोर टावरी, सर्वेश मेन, रामेश्वर रवरासे, संतोष चांडक, नीरज खेरडे, अभिनव पारडे, रोशन उमक, तेजस सुरखडे, प्रथमेश वैद्य, वेदांत गिरी, प्रणय ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. देवरा ग्रामपंचायत ताजी अमरावती महाराष्ट्र येथील सर्व गावकरी मंडळी मिळून लक्ष्मीपूजनाच्या सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात गावातील सर्व मुली लक्ष्मी झाल्या होत्या. गावातील सर्व कुटुंबातील मुली सायंकाळी लक्ष्मीपूजनाच्या वेळेवर लक्ष्मीच्या वेशभूषेत ग्रामपंचायत कार्यालयासमोर कार्यक्रमस्थळी उपस्थित होत्या. टेंबी नाका येथे माजी महापौर मीनाक्षी शिंदे आयोजित दिवाळी पहाटला तरुणाईचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या दिवाळी पहाटचे खास आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध लावणी नृत्यांगना गौतमी पाटील हिचे नृत्य. तिचे ठसकेबाज लावणीने उपस्थितांची मने जिंकली. पहिल्यांदाच ठाण्यावर त्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाला तरुणाईकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला याचा मला खूप आनंद होत आहे असे यावेळी गौतमी पाटील यांनी सांगितले. दीपावली उत्सवाच्या औचित्यावर आंध्र प्रदेश येथील देणगीदार साईभक्त एम श्रीनिवास राव यांनी मेडिकल फंडासाठी 12 लाख रुपये देणगीदार दिली संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम फुलवळे यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम फुलवळे यांनी शाल श्रींची मूर्तीवर साईचरित्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. नवचैतन्याचा उत्सव असलेल्या दीपोत्सवात लक्ष्मीपूजनाला फार महत्व असते. या दिवशी घरी उद्योग दुकानात पूजा केली जाते. त्यानुसार राज्य परिवहन मंडळाला उत्पन्न मिळवून देणाऱ्या लालपरीचे औक्षण करण्यात आले. धुळे विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे पूजन केले. एकीकडे दिवाळी पहाटचे वेगवेगळे कार्यक्रम सुरू असताना दुसरीकडे मात्र दिव्यांगाच्या विविध नृत्यांच्या सादरीकरणाने दिव्यांगाची पहाट रंगली होती. मुकबधीरकरणामध्ये तसेच दिव्यांग मुलांनी दिव्यांगाच्या दिवाळी पहाटमध्ये उपस्थिती लावून आपल्या कलेचे सादरीकरण केले. नवी मुंबई येथील एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये सामूहिक चोपडी पूजन संपन्न झाले. मार्केट स्थापन झाल्यापासून एकत्रित हे पूजन केले जाते अशी माहिती भाजीपाला मार्केटचे व्यापारी शंकर पिंगळे यांनी दिली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या भंडारा जिल्ह्यातील सुकळी या गावात अत्यंत साध्या पद्धतीने दिवाळीचा सण साजरा केला. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की आज शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात आहे. राज्य सरकारच्या विविध धोरणामुळे राज्य शेतकरी अडचणीत आहे. तरी मात्र सर्व लोकांमध्ये अजूनही आत्मविश्वास कायम आहे आणि त्यांच्या आत्मविश्वासाला पाहून मला फार चांगलं वाटतंय असं प्रतिपादन त्यांनी केलं. शेतकरी नेते रविकांत कुलकर्णी आपल्या कुटुंबासह शेतकरी बांधवांसोबत रात्रीच्या अंधारात शेतात सोयाबीन आणि कापूस पूजन करून अनोखी दिवाळी साजरी केली. शेतकरी नेते रविकांत कुलकर्णी सध्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एल्गार रथयात्रा सुरू आहे. 5 नोव्हेंबरपासून संतनगरी शेगाव येथील संत गजाननाचे दर्शन घेऊन ही यात्रा सुरू झाली. ही यात्रा गावागावातील बैठका, सभा घेत शेतकऱ्यांशी संवाद साधते आहे. दिवाळी सुरू होऊन 3 दिवस झाले असून आज लक्ष्मीपूजनाचा दिवस होता. घरोघरी दिवे लावून गृहिणीने लक्ष्मीपूजनाची तयारी केली होती. घरातले सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून लक्ष्मीपूजन केले. यामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सर्वांनी पर्यावरण आणि निवारणे असं फटाके फोडून प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी केली. महाराष्ट्राचे सद्दर्शन आणि कुलदैवत म्हणून प्रसिद्ध असलेल्या देगुरीच्या खंडोबा देवाच्या सोमवती अमावस्येनिमित्त यात्रा सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी देगुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी जेजुरीत गर्दी केली. येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत श्री खंडोबाची पालखी कर्णास्नानासाठी मार्गस्थ झाली. हजारो भाविकांच्या उपस्थित कर्णनदीवर पालखीच्या खंडोबा महासादेवींच्या मूर्तींना विधियुक्त स्नान घालण्यात आले. नरेश मस्के विराट सामाजिक संस्था रंगाईनिमित्त रंगात रंगी दिवाळी कार्यक्रमाचे आज ठाणे गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये अभिनेत्री मधुराणी प्रभूलकर, हास्यचित्रा फेम समीर चौगुले यांनी सादरीकरण केले. कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. नरेश मस्के यांनी उत्तम असे कार्यक्रमाचे नियोजन केले व प्रेक्षकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. कोल्हापुरात ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखानदारांचा संघर्ष पेटला असून कोल्हापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी ऊस वाहतूक करणारी वाहने पेटवली होती. शिरूर तालुक्यातील गुरुदत्त कारखान्यासमोर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा राडा झाला असून ऊस दारावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन चिघळले होते. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यांसह बांधकाम कामगारांनी ठेचा भाकर आंदोलन सुरू केले आहे. बांधकाम कामगारांची
मध्यान्ह भोजन योजना बंद केल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. याबरोबर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा देण्याचं जाहीर केलं होतं. मात्र दिवाळी संपत आली तरी अद्याप जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळाला नाही. याचाच निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठेचा भाकर आंदोलन करण्यात आले. एका नागरिकाला मारहाण करून त्याची चैन आणि पैसे लुटणाऱ्या दोन चोरट्यांना कल्याण बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांकडून बाईक चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहे. त्यांच्याकडून चोरी केलेली चैन, रक्कम आणि 3 बाईक हस्तगत करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात बीडमध्ये शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. टाळमटुंगाचा गजर करत किसान सभेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बीड जिल्ह्यात शेतकरी संकटात असून जिल्ह्यात दुष्काळी स्थिती निर्माण झाली आहे. शासन दुष्काळ जाहीर करताना निकष लावत आहे. शासनाचा हा निर्णय अन्यायकारक असून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जावी या मागणीकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या दिव्यांग सेलच्या वतीनं अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. दिवाळी असूनही दिव्यांगांच्या खात्यावर पैसे जमा न झाल्यामुळे त्यांनी हा घेराव घातला आहे. जोपर्यंत दिव्यांगांच्या खात्यावर पैसे मिळत नाही तोपर्यंत रस्ता सोडणार असल्याचे दिव्यांगांच्या सेलच्या वतीनं सांगितले आहे. देशात आणि राज्यात सगळीकडे दिवाळी उत्साहात साजरी केली जाते आहे. मात्र दुसरीकडे बळीराजावर दुष्काळाचं सावट पाहायला मिळते आहे. ऐन दिवाळीत शेतकऱ्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून अहमदनगरच्या संगमनेरमध्ये शेतीपीक पाण्याअभावी होरपळू लागले आहे. तर दुसरीकडे गायीगुरं चाऱ्याच्या शोधात भटकंती करत आहेत. श्री क्षेत्र कौंडण्यपूरचे संत अच्युत महाराज तपभूमी शिवभवन येथे धनत्रयोदशीच्या पावन दिवशी संत अच्युत महाराज प्रगट दिन साजरा करण्यात आला. सोबतच सौ लताताई देवते आणि उषाताई खुसे यांचा वाढदिवस देखील संपन्न झाला. श्री सचिनदेव महाराज व श्री रामराजेश्वर मावळी सरकार रुक्मिणी पठाधीश यांच्या अमूल्य मानेतून आशीर्वाद व उद्बोधन भक्तांना लाभले. श्री सुधीरजी दिवे यांचे समाजात भाषण झाले. शिशुदिनानिमित्त लहान मुलांना व त्यांच्या मातांना वस्त्र वाटप, वृद्धांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. हरिभक्त पारायण संजय महाराज ठाकरे यांच्या काल्याचे कीर्तन, आरती, राष्ट्रवंदना, जयघोष व महासभाने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीमा बांबल यांनी केले व सौलता व उषाताई यांनी सत्काराला उत्तर दिले. कार्यक्रमाची सुंदर व्यवस्था अतुल बांबल, विजय बांबल, गजानन बांबल व परिवाराने केली. महाराष्ट्रातील इतर घडामोडींसाठी पाहत राहा. नमस्कार.